नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश लर्निंग कोर्सच्या डे 10 मध्ये मी श्रीकांत जाधव आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. इंग्लिश शिकण्यासाठी सगळ्यात पहिली गरज भासते ती म्हणजे कशाची? तर मित्रांनो, आपल्याला माहिती ती असते पार्टनरची. म्हणजे इंग्लिश बोलायला जर कोणी पार्टनरच नसेल तर ती आपण शिकणार कशी? अगदी सोपं आहे, बरोबर. तर इंग्लिश चॅट जरी करायचं म्हटलं, तर आपण एखाद्या मित्रासोबत जर इंग्लिशमध्ये चॅटिंग करायला लागलो तर तो आपल्याला हसायला लागतो. मग ही अडचण सोडवण्यासाठी मी काय केलं आहे, एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे ज्यामध्ये तुमच्यासारखेच विद्यार्थी आहेत जे की इंग्लिश शिकण्याचा प्रयत्न करतात. तर या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तुम्ही तिकडे ग्रुप जॉईन करून निर्धास्तपणे वाटेल ती चॅटिंग करू शकता तिकडे. अट फक्त एकच असेल की चॅटिंग आपली इंग्लिशमध्ये असली पाहिजे. पुन्हा एक आपला टेलिग्रामचा ग्रुपसुद्धा आहे ज्याचं नाव आहे इंग्लिश लर्निंग ग्रुप, आणि इंग्लिश लर्निंग ग्रुप असं सर्च करून तुम्ही तो ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. ठीक आहे, आता बोलूयात आजच्या व्हिडिओकडे. आजच्या व्हिडिओमधनं आपण शिकणार आहोत पास्ट परफेक्ट टेन्स. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं पास्ट कंटिन्युअस टेन्स. ठीक आहे, आता पास्ट परफेक्ट टेन्सचा सिंटॅक्स जर बघितलं तर आपण बघूयात सब्जेक्ट प्लस हॅड प्लस V3 प्लस कॉम्प्लिमेंट. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय मित्रांनो, की आता इथे V3 आलं, मग कुठेतरी V2 आहे, मग कुठेतरी V4 आहे. मग हा जो कन्फ्युजन तुम्हाला क्रिएट होतं ना, हे एकदाचं मी क्लिअर करून टाकतो तुमचं. ठीक आहे, अगदी सोपा एक तुम्हाला मी एक ट्रिक सांगतो ज्याच्यामुळे तुम्हाला हे लक्षात राहील की कुठल्या टेन्समध्ये कोणता व्हर्ब आला पाहिजे. बघा, सर्वप्रथम हॅव, हॅज आणि हॅड हे तीन शब्द जिथे तुम्हाला दिसतील त्याच्या समोर येणारा व्हर्ब हा नेहमी काय असेल? V3च असेल. मग तो प्रेझेंट परफेक्ट टेन्स असो किंवा पास्ट परफेक्ट टेन्स. चला, परफेक्ट टेन्सची तुमची गोष्ट जी आहे ती क्लिअर झाली, तिथे V3 असायला पाहिजे. अगेन अजून एक गोष्ट तुम्हाला माहिती की कंटिन्युअस टेन्स जर असेल तर तिथे आपल्याला V4 म्हणजेच व्हर्ब प्लस ING हा व्हर्बचा फोर्थ फॉर्मच यूज करायला लागतो. बरोबर, म्हणजे आता तुमचा कंटिन्युअस टेन्सचा जो कुठला व्हर्ब वापरायचा तो इशू क्लिअर झाला, आणि परफेक्ट टेन्सचाही क्लिअर झाला. आणि सिम्पल जो टेन्स असतो, सिम्पल प्रेझेंट असो किंवा सिम्पल पास्ट असो, हे ध्यानात ठेवणं खूप सोपं आहे तुम्हालाही माहिती. बरोबर, मात्र राहिलं फक्त पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स किंवा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर या दोनसाठी काय वापरायचं ते आपण बघून घेऊयात, आणि त्याचा पण तुमचा डाऊट मी एकदम क्लिअर करून टाकतो याच व्हिडिओमधनं. ठीक आहे, चला बघूयात आजचा जो पहिला आपला टेन्स आहे पास्ट परफेक्ट टेन्स, त्याचे युजेस काय आहेत. आता बघा, जेव्हा दोन घटना असतात भूतकाळातल्या, जसं पहिला जो वापर आहे त्याचा म्हणजे टू ॲक्शन्स इन पास्ट. म्हणजेच काय, तर दोन भूतकाळातील घटना जर असतील तर त्यामध्ये जी पहिली घटना घडलेली असते तिच्यासोबत आपण पास्ट परफेक्ट टेन्सचा वापर करत असतो मित्रांनो. आता व्यवस्थित समजून घ्या बरं मित्रांनो, मी पुन्हा एकदा रिपीट करतोय तुमच्यासाठी. जी घटना पहिली घडलेली आहे, अगोदर जी घटना घडलेली आहे तिच्यामध्ये पास्ट परफेक्ट टेन्स असला पाहिजे. नंतर घडलेल्या घटनेमध्ये जे काही टेन्स तिकडे वापरलेला असेल तो चालतो, पण पहिल्या घटनेमध्ये परफेक्टच आला पाहिजे, पास्ट परफेक्ट तोही. ठीक आहे, आता इथे बघा, एक्झाम्पल मी घेतले, द पेशंट हॅड डायड बिफोर द डॉक्टर केम. द पेशंट हॅड डायड, आता इथे हॅड डायड या शब्दामुळे तुमच्या लक्षात येते की इथे काय यूज केलं आहे, पास्ट परफेक्ट टेन्सचा वापर केलेला आहे. आणि पुढच्या जर वाक्यामध्ये बघितलं तर बघा, बिफोर द डॉक्टर केम, आता बिफोर द डॉक्टर केम म्हणजेच सिम्पल पास्ट टेन्सचा वापर केला आहे. आता या ज्या वाक्यामध्ये दोन घटना घडलेल्या, एक तर पेशंट डाईड म्हणजे पेशंट वारलेला आहे, आणि दुसरी जी घटना घडलेली आहे ती डॉक्टरांची येण्याची घटना. बरोबर, तर पेशंट मरण्याची घटना अगोदर घडली आहे की डॉक्टरच्या येण्याची? पेशंट आधी मेलं आहे आणि डॉक्टर नंतर आले, म्हणजे डॉक्टरांना उशीर झालाय. बरोबर, तर मग त्याच्यामुळे आपली जी पहिली घटना घडलेली तिच्यामध्ये आपण काय केलं आहे, हॅड डायड म्हणजेच पास्ट परफेक्ट टेन्सचा वापर केला आहे. बरोबर, आता व्यवस्थित लक्षात घ्या की फक्त वाक्यामध्ये ही घटना पहिली आली म्हणून नाही बरं, जी घटना खरोखर पहिली घडलेली आहे तिच्यासाठीच आपण इकडे परफेक्ट टेन्सचा वापर करतो. जसं अजून एक एक्झाम्पल आपण बघूयात, बघा, ही रीच्ड द स्टेशन आफ्टर द ट्रेन हॅड स्टार्टेड. आता बघा इथे काय म्हणताय, ही रीच्ड द स्टेशन आफ्टर द ट्रेन हॅड स्टार्टेड, म्हणजेच काय, तो स्टेशनला पोहोचला ही एक घटना घडलेली आहे, आणि ट्रेन सुरू झाली ही एक घटना आहे. दोन घटना आहेत, याच्यातली पहिली घटना कुठली झाली मित्रांनो? आता तुम्ही म्हणाल ही रीच द स्टेशन, पण असं नाही आहे, कारण की फक्त वाक्यात पहिली आलेली घटना पहिली घडलेली नाही. ही रीच द स्टेशन आफ्टर द ट्रेन हॅड स्टार्टेड, म्हणजे बघा आफ्टर द ट्रेन हॅड स्टार्टेड याच्यातनं लक्षात येतं की ट्रेन अगोदर सुरू झालेली आहे, आणि ट्रेन सुरू झाल्यानंतर, आफ्टर द ट्रेन हॅड स्टार्टेड ही रीच द स्टेशन, म्हणजे ट्रेन सुरू झाल्यानंतर तो स्टेशनवर पोहोचला आहे. बरोबर, पहिली घटना कुठली आहे, ट्रेनची सुरू होण्याची, आणि म्हणून ट्रेन सुरू होण्याची जी घटना आहे द ट्रेन हॅड स्टार्टेड, इथे आपण पास्ट परफेक्ट टेन्सचा वापर केला आहे. ओके, पुन्हा एकदा रूल व्यवस्थित लक्षात ठेवा बरं, पहिल्या घडलेल्या घटनेमध्ये आपल्याला परफेक्ट टेन्सचा वापर करायचा आहे. आता पुढचा याचा वापर बघूयात आपण, अनफुलफिल विश कंडिशन किंवा डिझायर. आता बघा, याच्याबद्दल आपण ऑलरेडी डिस्कशन केलं होतं मागील व्हिडिओमध्ये, अनफुलफिल विश किंवा कंडिशन किंवा डिझायर काय असतं. ठीक आहे, आता पास्टमध्ये जेव्हा एखादी तुमची अनफुलफिल विश किंवा कंडिशन किंवा डिझायर असेल
तर आई विश इफ ॲज इफ ॲज दो हे जे शब्द मी लाल अक्षरांमध्ये लिहिलेले आहेत या शब्दांचा वापर ज्या क्लॉज समोर असेल तिथे आपण काय करू शकतो पास्ट परफेक्ट टेन्सचा वापर करत असतो मित्रांनो कधी जर अनफुलफिल विश कंडिशन किंवा डिझायर असेल तर आता जर तुम्ही मागील व्हिडिओ बघितलेले असतील तर अनफुलफिल विश कंडिशन आणि डिझायर या गोष्टी काय आहेत हे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे ठीक आहे कारण की आपण प्रेझेंट टेन्समध्ये हे सगळं ऑलरेडी बघितलेलं आहे आता बघा याचं उदाहरण बघा आय विश आय हॅड पास्ट इन द फर्स्ट डिव्हिजन म्हणजे इथे त्याने इच्छा व्यक्त केली आणि आय विश हा शब्द आला आहे म्हणून त्याच्या समोरचा जो टेन्स होता जो जे समोरचं त्याचं वाक्य आहे त्याच्यामध्ये आपण पास्ट परफेक्ट टेन्सचा वापर केला आहे आय विश आय हॅड पास्ट इन द फर्स्ट डिव्हिजन बरोबर आता दुसरं एक्झाम्पल बघूयात इफ ही हॅड कम ऑन टाईम ही वूड हॅव कॉट द ट्रेन आता याच्यामध्ये दोन वाक्य आहेत बघा इफ ही हॅड कम ऑन टाईम ही वूड हॅव कॉट द ट्रेन बरोबर आता ही वूड हॅव कॉट द ट्रेन हा वेगळाच टेन्स आहे कुठला तरी आपण तो कुठला आहे तो आपण नंतर बघूयात ठीक आहे पुढील येत्या व्हिडिओजमध्ये आपण ते बघणारच आहोत पण याच्यामध्ये पहिला जो टेन्स बघितला इफ ही हॅड कम ऑन टाईम आता तुम्ही म्हणाल की ही पास्टची कंडिशनच आहे जर तो वेळेवर आला असता तर त्याने ट्रेन पकडली असती बरोबर तर कंडिशन आहे पण इथे इफ हा शब्द कुठे वापरलेला आहे त्याच क्लॉजमध्ये आपण पास्ट परफेक्ट टेन्सचा वापर करणार आहे मित्रांनो बरोबर इथे बघा इफ ही हॅड कम ऑन टाईम म्हणजे जिथे इफ आय विश ॲज इफ ॲज दो हे ज्या वाक्यात यूज केलेलं आहे ज्या क्लॉजमध्ये वापरलेलं आहे तिथेच फक्त पास्ट परफेक्ट टेन्सचा यूज होईल दुसऱ्या वाक्यामध्ये होणार नाही मित्रांनो ठीक आहे रूल्स व्यवस्थित समजून घ्या बरं तेव्हा तुम्हाला लक्षात येईल हळूहळू काय करायचं आहे आता थोडं अवघड जरी वाटत असेल हे रूल्स वापरायला सेंटेन्समध्ये पण एकदा आपण जेव्हा इंग्लिश बोलायला वगैरे शिकू एकदा हे रूल्स कव्हर करू द्या मला आणि हे कव्हर करून झाल्यानंतर मग याला कसं वापरायचं आहे किंवा ह्याच्यावरनं समोरच्या चुका कशा काढायच्या किंवा वाक्यात जी चूक आहे ती कशी शोधायची हेही मी तुम्हाला शिकवणार आहे ठीक आहे आत्ता फक्त रूल्स लिहून घ्या समजून घ्या ठीक आहे चला पुढचा वापर बघूयात इनडायरेक्ट नरेशन आता इनडायरेक्ट नरेशन याचा जो वापर आहे तो आपण ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे म्हणजे जेव्हा आपला प्रेझेंट टेन्स चालू होता तर तेव्हा त्याच्यामध्ये किंवा पास्ट टेन्स सिम्पल पास्ट टेन्समध्ये आपण इनडायरेक्ट नरेशन करताना कसं वापरलं होतं हे बघितलं होतं पण आपण नरेशन्सचा जो पार्ट आहे तो आत्ता पूर्ण डिटेल्डमध्ये डिस्कस करणार नाही आत्ता फक्त मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो त्याच्यावरनं तुम्ही समजून घ्या की कशा पद्धतीने याचा वापर होतो म्हणजेच काय आता डिरेक्ट नरेशन आणि इनडायरेक्ट नरेशन काय असतं हे आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे डिरेक्ट नरेशन म्हणजे जी गोष्ट बोललेली आहे जशीची तशी जर आपण परत सांगत असू तर तिला डिरेक्ट नरेशन असं म्हणतात आणि आपल्या भाषेत जर वेगळं बदलून सांगत असू तर त्याला इनडायरेक्ट नरेशन असं म्हणतात ठीक आहे आता बघा इथे मी म्हणतो आहे अमित सेड आय हॅव डन इट म्हणजे आय हॅव डन इट हा कुठला टेन्स आहे आय आलाय हॅव आलाय आणि त्याच्यानंतर डन म्हणजेच व्ही थ्री आलाय बरोबर म्हणजे हॅव प्लस व्ही थ्री हा कुठला टेन्स आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे मित्रांनो कारण की आपल्याला माहिती आहे पास्ट परफेक्ट टेन्समध्ये हॅड वापरतो आपण हॅव आणि हॅज वापरत नाही म्हणजे इथे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे आणि त्याच्याच बदल्यात दुसरं वाक्य दिलं बघा आय अमित सेड आय डीड इट आता आय डीड इट म्हणजे सब्जेक्ट प्लस व्ही टू बरोबर म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स आता दोन्ही वाक्यांमध्ये जर बघितलं तुम्ही तर एक आहे सिम्पल पास्ट टेन्स आणि एक आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आता सिम्पल पास्ट टेन्स असो किंवा प्रेझेंट परफेक्ट टेन्स असो याचा जेव्हा इनडायरेक्ट नरेशनमध्ये होईल तेव्हा तो होईल पास्ट परफेक्ट टेन्स ठीक आहे जास्त डीपमध्ये जायची गरज नाही आहे फक्त लक्षात ठेवा सध्या हा रूल आपण याला नरेशन्समध्ये व्यवस्थित समजून घेऊ तेव्हा तुम्हाला जास्त व्यवस्थित समजेल ठीक आहे जेव्हा आपण इनडायरेक्ट नरेशन करत असतो या वाक्यांचा तेव्हा आपण त्याच्यामध्ये पास्ट परफेक्ट टेन्सचा वापर करतो एवढंच सध्या तुम्हाला काय करायचं आहे फक्त ध्यानात ठेवायचं ठीक आहे चला आता पास्ट परफेक्ट टेन्स आपला कम्प्लीट झालेला आहे आता आपण पुढचा टेन्स बघूयात म्हणजेच पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आता या टेन्समध्ये पण खूप जास्त कन्फ्युजन होतं बघा मित्रांनो काय होतं की इथं याचा सिंटॅक्स खूप जास्त मोठा आहे आता इथे फॉर सिन्स आणि प्लस टाईम हा का वापरलेला आहे हे मी आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे ठीक आहे किंवा फॉर आणि सिन्सच का तर इथे फ्रॉम का नाही आहे हे पण आपण डिस्कस केलेलं आहे बरोबर तुम्ही मागचे सगळे व्हिडिओज बघून घ्या बरं कारण एकदा आपण इंग्लिश शिकायला सुरू बोलायला वगैरे सुरू केलं ना त्याच्यानंतर रूल्स पुन्हा डिस्कस होणार नाही आहेत ठीक आहे पण इथे सगळ्यात जास्त कन्फ्युजन या पार्टमध्ये होतं का बरं कारण की इथे हॅड आहे बीन आहे व्हीफोर पण आहे आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय मित्रांनो की याच्यामध्ये फक्त हा बीन हा एकच शब्द जास्त ॲड झालेला आहे आणि हा पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे तर आपल्याला माहिती आहे की कंटिन्युअस टेन्समध्ये आपण काय वापरतो व्ही फोर वापरतो परफेक्ट टेन्समध्ये हॅड वापरतो मग पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असेल तर बीन या शब्दाला फक्त एक्स्ट्रा ॲड करायचं मग हॅड प्लस बीन प्लस व्ही फोर ठीक आहे तर एवढंच लक्षात ठेवायचं जिथे ज्या वाक्यामध्ये बीन आलं आहे तो वाक्य शक्यतो परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये असतो आय होप तुम्हाला क्लिअर आहे ठीक आहे हे फक्त मी तुम्हाला ध्यानात कसं ठेवायचं सोप्यात सोपं त्याच्यासाठी सांगतोय असं काही गरजेचं नाही की असंच असलं पाहिजे ठीक आहे आता चला याचे युजेस बघून घेऊयात आपण याचा यूज एकच वापर आहे फक्त याचा एकच वापर आहे आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअसचा जो एकच वापर आहे तो म्हणजे असा आहे की एखादी घटना जी की पास्टमध्ये सुरू झाली होती म्हणजे पास्टमध्ये एखादी घडलेली घटना आहे आणि पास्टमध्ये सुरू होऊन
थोड्या काळासाठी कंटिन्यू झाली होती. ॲक्शन स्टार्टेड इन द पास्ट अँड कंटिन्यूड फॉर शॉर्ट टाईम किंवा फॉर सम टाईम. ओके, म्हणजेच भूतकाळात ती चालू झाली आणि भूतकाळातच थोड्या वेळ काय होतं की ती घटना चालू होती. ठीक आहे, तर त्या घटनेसाठी आपण काय वापरतो, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा वापर करत असतो मित्रांनो. ठीक आहे, आता ती किती वेळ चाललेली आहे ती घटना ते सांगण्यासाठी आपण फॉर सिन्स या शब्दांचा वापर करून त्याच्यासोबत टाईम जोडत असतो. ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालतं, पण शक्यतो लावलेलं कधी बरं. ठीक आहे, आता बघा ह्याच्यामध्ये जर तुम्ही एक्झाम्पल बघितलं याचं तर मी सांगतोय की विशाल हॅड बीन लाईंग देअर फॉर अन आवर. आता बघा याच्यामध्ये विशाल हॅड प्लस बीन प्लस व्ही फोर म्हणजेच लाईंग, इथे लक्षात येतं कोणता टेन्स आहे, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे, बरोबर. आणि ते म्हणतात विशाल हॅड बीन लाईंग देअर फॉर अन आर. आता हा जो एचपासून स्टार्ट होतो ना हावर, आपण याला हावर असं म्हणतो ना, तर याला आर असं म्हणतात. आणि याच्यामुळे काय होतं की याच्यासमोर आर्टिकल ॲन लागतं, म्हणजे आपण जे वॉवेल्सपासून सुरू होणाऱ्यांसमोर आर्टिकल लावतो ना ॲन, तर ते तसं नाही आहे. वॉवेलचा साऊंड म्हणजे ए ई आय ओ यू असे जे साऊंडपासून जे सुरू होतं ना त्याच्यासमोर आपण ॲन आर्टिकल लावत असतो. मग इथे आर हा शब्द जो आलेला आहे ना त्याच्यामुळे इकडे ॲन हे आर्टिकल लागले. ठीक आहे, सो विशाल हॅड बीन लाईंग देअर फॉर ॲन आर असं इथे काय होतं, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचं सेंटेन्सचं फॉर्मेशन होतं. ठीक आहे, आत्ता फक्त रूल समजून घ्या, मला माहिती आहे तुम्हाला थोडंसं अवघड चाललं असेल, पण आत्ता फक्त रूल समजून घ्यायचे तुम्हाला. एकदा रूल समजून घेतल्यानंतर आपण हळूहळू हे वाक्य बोलायला शिकू. ठीक आहे, आणि मी काय म्हणतो की हे जे सगळे वाक्य तुम्ही लिहित आहेत ना इकडे, तर या सगळ्या वाक्यांचं तुम्हाला काय करायचं आहे, रूल्स लिहून घ्यायचे आहेत. बरं, म्हणजे मी जे बोलतो आहे ना तर माझ्या स्क्रीनवरती मी शॉर्टमध्ये ते रूल्स लिहून देत असतो. तुम्हाला पूर्ण व्यवस्थित लिहून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला ज्या भाषेत समजतील त्या भाषेत पूर्ण लिहून घ्या, एक वही करून घ्या, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने वापरायचं आहे किंवा काय यूज केलं आहे हे सगळं व्यवस्थित लिहून घ्या, तुम्हाला जे समजलं आहे ते. आणि जे नाही समजलं आहे ते कॉमेंट्समध्ये मला डाऊट्स विचारा तुम्ही, कारण की काय होतं आहे की तुम्ही कुणीच मला डाऊट्स विचारत नाहीत, जसं काही तुम्हाला काहीच डाऊट्सच पडत नाही. आता डाऊट येत नाही याचे दोन अर्थ होतात, एक तर सगळं समजतं आहे तर डाऊट विचारला जात नाही, बरोबर, किंवा काहीच समजत नसेल तरीही डाऊट विचारला जात नाही. तर मग ह्या दोनमधली तुमची केस कुठली? ठीक आहे, आय होप सगळं समजत असेल, पण स्टील इंग्लिश ही अशी भाषा आहे किंवा ही हा एक असा विषय आहे ज्याच्यामध्ये जोपर्यंत तुम्ही डाऊट्स विचारत नाही तोपर्यंत ती तुम्हाला समजणार नाही. तो काही भूगोल, विज्ञान किंवा गणित असा विषय नाही, याच्यामध्ये तुम्हाला डाऊट्स विचारायला लागतील. याच्यामध्ये कुठलाही शिक्षक तुम्हाला मदत करू शकत नाही मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःच तुम्हाला जास्तीत जास्त मदत करू शकता. मी फक्त इकडनं तुम्हाला सांगू शकतो की करायचं काय, करायचं तुम्हालाच आहे. ठीक आहे, जसं मी तुम्हाला सांगते की कोणीतरी पार्टनर शोधा इंग्लिश डे टू डे लाईफमध्ये, डे टू डे कन्व्हर्सेशनमध्ये, डेली कन्व्हर्सेशन्समध्ये वापरायला सुरू करा तुमच्या, पण करायचं तुम्हालाच आहे, मी फक्त सांगू शकतो, बरोबर. तर हे करायला सुरू करा तुम्ही. ठीक आहे, आणि या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करा, काय चाललं आहे काय नाही, आणि हे वापरायला सुरू करा. ठीक आहे, आणि खूप छान ग्रुप डिस्कशन्स आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये चालू आहे, खूप छान डिस्कशन्स टेलिग्राम चॅनलवरती आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सुद्धा आपल्या चालू आहेत, तर ते सगळं जॉईन करून घ्या मित्रांनो तुम्ही. ठीक आहे, ते जॉईन केल्यानंतर काय होईल की तुम्हाला तिकडे तुमच्यासारखे जे शिकतायत त्यांच्या चुका काढता येतील, ते तुमच्या चुका काढतील, आणि याच्यातनं तुम्ही सगळे शिकत जाल, आणि तिथे तो कुणीही तुमच्यावरती हसणार नाही आहे. ठीक आहे, सो हे सगळं जॉईन करून घ्या. आणि तुमचा अभ्यास कसा चालू आहे किंवा तुम्हाला हा कोर्स समजतो आहे का हे प्लीज मला आजच्या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कळू द्यात. ठीक आहे, सो आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, इथे थांबूयात. थँक्यू.